आषाढ महिन्यात आमच्या मंदिरात कांदेनवमी साजरी व्हायची नगरला. कांदेनवमी आणि वांगेनवमी. तर कांद्याचे भजे वगैरे करायचे आणि वांग्याची भाजी अशी मस्त छान मस्त इतकी सुंदर गोडा मसाला घालून वांग्याची भाजी झणझणीत आणि चमचमीत अशी खूप छान करायची. मसाल्याची अशी वांग्याची भाजी फोडींची भरलेली कशी केली तरी चालते, पण अशी शक्यतो फोडींचीच करायचे. तर आज मी ही कांदेनवमी स्पेशल आज वांग्याची भाजी करून दाखवते आहे. वांगे चिरून यात मीठ टाकून ठेवलं होतं थोडंसं, म्हणजे ते काळे पडत नाही. ही एक टिप्स आहे. कांदा खोबऱ्याचा आता आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. कांदा टाकून घ्यायचा आहे. प्रथम थोडंसं बाजूने मी तेल सोडलेलं आहे आणि चांगला असं लालसर असा रंगावर आपल्याला तो कांदा भाजून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची थोडी पानं टाकली आहेत यामध्ये, ती पण भाजून घ्यायची त्याबरोबर कांद्याबरोबर. कढीपत्त्याची पानं मुलं काढून ठेवतात ताटातून, तर त्यासाठी वाटून टाकले तरी चालतात. थोडंसं वाटायला टाकायचं, थोडे फोडणीत पण टाकायचं आपल्याला. खोबरं टाकले थोडं आणि पुन्हा हा मसाला चांगला परतून काढायचा आहे. मसाला आपला भाजून झाला आहे. आता हे कांदा खोबरं मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे मी आणि वरती थोडेसे शेंगादाणे मी तव्यावरच परतून घेतले लालसर रंगावर. थोडंसं तेल टाकलं होतं आणि छान असा लाल कलर आला. आता हे मिक्सर करून घेते. तर हा कांदा खोबरं कढीपत्ता आणि थोडे शेंगादाणे थोडे मी तेलात बरड करून घेतले होते, त्याचा हा सगळा मसाला वाटून घेतला आहे. पातळ नाही वाटायचं आहे, कोरडाच वाटून घ्यायचा आहे. चला आता कढईत तेल तापलंय. मोहरी, थोडं आलं लसूण पेस्ट, कढीपत्त्याची पानं, थोडी कोथिंबीर आणि हा वाटलेला मसाला. मसाला छान परतून घ्यायचा आपल्याला तेलामध्ये. चांगला हलत राहायचं आहे, खाली लागू नाही द्यायचं आपल्याला आणि तेल सुटेपर्यंत चांगला असा परतून घ्यायचा आहे. छान तेल सुटले बघा बाजूनी. आता यामध्ये हळद, थोडं लाल तिखट, हे पुन्हा थोडं लाल तिखट टाकले 1 चमचा. एक कलर येण्यासाठी टाकलं आणि थोडा गोडा मसाला टाकून घेते याच्यात. छान अजून परतून घ्यायचं आपल्याला. यामध्ये हे मिक्सरचं भांडं मी धुवून घेतलं होतं, थोडंसं पाणी टाकून घेतली त्यातलं. मीठ, यावर आता 2 मिनिटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 2-3 मिनिटं झालेत. हे पहा मस्त मसाल्याला कलर आलेला आहे छान. यामध्ये मी एका चमचाभर गुळाचा खडा टाकते छोटा. गुळामुळे खूप छान टेस्ट येते या भाजीला. गुळमट असं वांग लागतं.
आता यामध्ये मी हे वांगे टाकून घेते चिरलेले. मस्त अशी ही वांग्याची भाजी लागते. आषाढ महिन्यापासून 4 महिने कोणी कोणी वांगे खात नाही, कांदे पण कोणी खात नाही, कोणी लसूणही खात नाही. झाकण ठेवते आता यावर. झाकण काढले आणि वांग खूप छान शिजले आपलं. बघा मस्त असा मसाला आणि छान तर्री आली आहे भाजीला. असं मसाल्याचं वांग तुम्ही करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. अच्छा, बाय.